नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे। गेल्या व्हिडिओमध्ये आपण विणकाम न येता गुलाबाची फुलं कशी करायची ती पाहिली। त्या फुलांपासून आपण काय काय करता येतं ते मी तुम्हाला सांगितलं होतं। तर आज आपण त्या फुलांपासून तोरण बनवणार आहोत। ही फुलं आपण पाहिली होती, ह्या फुलांपासून आपण तोरण बनवणार आहोत। त्यासाठी एवढी साली खूप फुलं तयार करून घेतलेली आहेत। ही सगळी तोरणासाठी खूप फुलं लागतात। किती 100 ते 150 फुलं पुरेशी होतात। तुम्ही काय करा, पहिल्यांदा फुलं अशी तयार करून घ्या व्यवस्थित। तुम्हाला जेवढे कलर वापरायचे तेवढे कलर घ्या आणि फुलं तयार करून घ्या आणि मग नंतर तोरण तयार करायला सुरुवात करा। ही फुलं आता हे तोरण बनवण्यासाठी लागणारं साहित्य काय आहे बघा। ही पहिली फुलं तयार करून घ्या। नंतर त्यासाठी लागणार आहे हे कॅनव्हास आपल्याला फुलांचं तोरण बनवण्यासाठी आधारासाठी खाली लागणार आहे त्याचा उपयोग। आणि त्यासाठी फुलं चिटकवण्यासाठी ह्या डब्यातून लावणार आहेत फेविकॉलच्या। नंतर फुलं सगळी जॉईंट झाल्यानंतर कॅनव्हास राहिलेलं कापून घेण्यासाठी ही लागणार आहे आपल्याला कात्री। हे पहिला आपण कॅनव्हासचा उपयोग करून घ्यायचा। कॅनव्हास आल्यानंतर खूप मोठा तुकडा असतो त्याचा, आपल्याला हवं तेवढं कॅनव्हास आपण कात्रीने कापून घ्यायचं। सगळ्यात प्रथम आपण आपल्या चौकटीचं दाराचं माप घ्यायचं आणि त्या मापाप्रमाणे आपण तो तुकडा काढून घ्यायचा कॅनव्हासचा आणि मग नंतर तोरणाला सुरुवात करायची। मी असा घेतलेला आहे हे कॅनव्हास, हे माझ्या दाराचं माप आहे। एवढं असं सगळं एवढं। तर मी हा कॅनव्हासचा तुकडा कापून घेतलेला आहे माप घेऊन। तसं तुम्ही पण कापून घ्यायचा कॅनव्हासचा तुकडा आणि तोरण बनवायला शिकायचं आणि बनवून आपल्या दाराला लावायचं। तर मी ह्यात 2 कलर निवडलेत पहा, केशरी आणि पिवळा। तुम्ही कुठलाही निवडू शकता, लाल, पांढरा, लाल, हिरवा, कुठलाही, असं काही नाही। तुम्ही 2 रंगामध्ये या तोरण बनवणार आहे। त्यासाठी बघा कॅनव्हास असं अंथरून घ्यायचं। आता काय करा, ही बॉटल आहे ना, ही अशी ती उघडून घ्या। अशी बाजूला ठेवा। त्यासाठी मी सुईचाच वापर केलाय। जिथं आपल्याला फूल चिटकवायचं ना त्याच्या खाली बरोबर मध्यावर किंवा फुलाला चिकटवून घ्यायचं हे मागच्या साईडला असं। आणि असं हे चिकटवून घ्यायचं फूल। हे बघा, नंतर आपल्याला कुठला कलर पाहिजे, पिवळा। नंतर असा हा पिवळा। मैत्रिणींनो, आपला हा फेविकॉल लावून सगळा पडदा तयार झालेला आहे, म्हणजे तोरण। सगळ्या फुलांना आपण फेविकॉल चिटकवून टाकलेलं आहे, फुलं सगळी चिटकवलेली आहेत। हे आता बाजूला ठेवूया फेविकॉल। आता आपण काय करायचं, ही फुलं जॉईंट करायची, म्हणजे लोकर घेऊन त्याच लोकरीने ही फुलं एकमेकाच्यात अशी शिवून घ्यायची थोडक्यामध्ये। म्हणजे काय होईल, हे कॅनव्हास जे आहे ना, हे कॅनव्हास आहे, हे तात्पुरतं असतं। तात्पुरतं म्हणजे फुलांना आधार असतो तो। पण हा आधार आपण जेव्हा हा पडदा धुवू
वापरून आपण धुवू आणि नंतर मग काय होईल, हे कॅनव्हास काय होईल, हळूहळू नष्ट होऊन जाईल। त्यासाठी आपण काय करायची, ही फुलं ही एकमेकात जॉईन करायची। मैत्रिणींनो, हे झालं आपलं तोरण तयार। या तोरणासाठी मी मण्यांचा वापर केलेला आहे।
इथं तुम्हाला जी जागा दिसते तिथे तुम्ही मण्यांच्या माळा लावू शकता किंवा गोंडे वापरून तयार करू शकता। या फुलांचा रंग मी 2 घेतलेला आहे की केशरी आणि पिवळा। तर हे झेंडूची फुलं आपली केशरी आणि पिवळ्या रंगाची असतात म्हणून मी रंगसंगती ती चॉईस केलेली आहे। तर तुम्ही गुलाबाच्या फुलासारखा करा किंवा जास्वंदीच्या फुलासारखा लाल करा किंवा मोगऱ्यांच्या फुलासारखा पांढरा करा। फुलांचा कलर कुठलाही तुम्ही तुमच्या कल्पनेने चॉईस करू शकता, तुम्हाला जो आवडेल तो। आणि तुम्ही तसं तोरण तयार करून तुम्ही गणपती उत्सवामध्ये त्याचा वापर करा। आणि या फुलांपासून दारावरची तोरणं, कपाटासाठी रुमाल, ताटावरचे रुमाल, बऱ्याच काही वस्तू आपल्याला करता येतात। असं तुम्ही तोरण तयार करून त्याचे फोटो काढून मला पाठवले तरी मला आनंद होईल। आणि तुम्ही हे तयार करण्याचा प्रयत्न करा मी जसा केलाय तसा। आणि माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका। आजपर्यंत एवढं, नमस्कार, धन्यवाद।